आपल्या पोरीचं जर लग्न करायचं असन तर तिले कधी संटा सुंटा पोरगा पाहून देऊ नका. आपण तिचं सुख पाहतो की एकटं पोरगा आहे, तिला काम नाही करा लागन, पण तिले भरल्या बुरल्या परिवारात द्या. निदान एक जण वाईट बोलन तर एक जण त्याला वाईट चांगलं बोलन तर वाईट तरी बोलन. कारण की पोरीचं लय नुकसान होते राजू. आपण एकटा पोरगा पाहून देतो, त्याला म्हणणारं बोलणारं कोणी राहत नाही. पुढे मायबाप मरून जातात, तो आवळ्यासारखा फिरते, त्याला कोणीच राहत नाही मग बोलणार. एकट्या पोराला कधीच देऊ नका. द्या तर फॅमिलीतच द्या आपली पोरगी. निदान 2 लोक वाईट म्हणतील तर 2 लोक चांगलं म्हणतील. आपल्या पोरीला 2 लोक चाहतील, चांगली जगन तरी बिचारी कोणाच्या सहाऱ्यावर. नाही तर मग जर त्या पोरीला सहारा नसेल तर तिनं बाहेर कुठं पहा. कारण की नवरा चांगला नसेल तर बाहेर पाहायला जमतेच तिले. आणि त्याला जर एकटी कुठे बहीण असन मग तर बिलकुल पोरीला देऊ नका कोणाच्या घरच्या घरी. कारण की तो बहिणीची जास्त हे देते आणि आपल्याला म्हणजे तो बाकीच्या पोरीचं नुकसान करते.